बऱ्यापैकी इकडे त्यांनी संशोधन करून ब्रीडिंगवर काम ब्रीडवर काम चालू आहे इथे. ब्रीडवर काम करून हे बऱ्यापैकी पुढे गेलेले आहेत. बरोबर. तर आमचाही प्रयत्न असाच आहे की आम्ही येत्या 5 वर्षात महाराष्ट्रातून आम्हीही अशा प्रकारे ब्रीडिंगवर काम करून बऱ्यापैकी पुढे झालं तर माझ्या फार्मरच्या ज्या चुका आहेत त्या मी खूप बऱ्यापैकी सुधारण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे जो माझ्या गोट्यावर जो अभाव होता तो ट्रान्झिशन पिरियड मध्ये ट्रान्झिशन पिरियडचा गायींचा जो ट्रान्झिशन आटल्यानंतर गायी आटवायच्या नंतर जो वेल्यापर्यंतचा जो महत्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये कुठेतरी मी थोडा कमी पडत होतो. बऱ्यापैकी इकडे वर्षभराचा मुरघास तयार करून ठेवतात. बरोबर. आणि तो जो आणि आपल्याकडचे कसे माणसं ते गदा मजुरीवर जास्त लक्ष देतात. बरोबर. हा प्रकार जास्त आहे की दिवसभर मेहनत करतात, रात्रंदिवस मेहनत करतात पण हाती काहीच येत नाही. हा प्रकार आहे. इकडचे माणसं दुपारच्या वेळी आम्ही गेलो तर निवांत पडलेले दिसत आहेत. याचं कारणच ते की हे लोक खूप अग्रेसिव्ह आहेत त्या बाबतीमध्ये. Hello, my name is Rafael Prado. I work at JF in Brazil. And here we have Vidata, that is our representative. And we are happy that Govind is visiting us and already using our type of machinery in the dairy farms. Thank you. Farmer from Satara, in the state of Maharashtra. Yes. We are traveling from to see the progress of Punjab. We are thankful Vidhata team. They are making such a machineries that help us to. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राहुल जगताप, कृषी कृपा या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज डेअरी फार्मिंग म्हटलं की पंजाबचं नाव येतं. पंजाबच्या गायी मित्रांनो, गायी आपण महाराष्ट्रामध्ये आणतो. 50 लिटर 60 लिटर 70 लिटरपर्यंत आज पंजाबमध्ये गायी मित्रांनो. हार्डली 10-20 लिटरच्या गायी तिथं पाहायला मिळत नाही लवकरात लवकर. तर आधुनिक पद्धतीने तिथं डेअरी फार्मिंग होते. तर आज पंजाब खूप पुढे आहे मित्रांनो. तर आपले महाराष्ट्रातले शेतकरी पंजाब पाठोपाठ आज पंजाबच्या गायी आणताय महाराष्ट्रामध्ये. पंजाबसारखी टेक्नॉलॉजी यूज करताय मित्रांनो. एक्झिबिशनचे स्टॉल पाहत असताना आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी साताऱ्याचे शेतकरी आले होते. तर गोविंद समूहाकडून शेतकरी आले होते. तर सर्वांच्या डोक्यावरती गोविंदची कॅप होती, टोपी होती. तर मी त्यांना विचारलं, तर सर तुम्हाला PDFA कसं वाटलं मित्रांनो? तर अतिशय छान पद्धतीने त्यांनी PDFAचं वर्णन केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये कुठल्या गोष्टीची कमी आहे डेअरी फार्मिंगमध्ये, तर कुठल्या गोष्टी आपण पंजाबमधून घेतल्या पाहिजेत, पूर्णपणे डिस्कशन झालं आणि खूप छान पद्धतीने हा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो आपला. आणि त्याच्यासोबत आपल्या महाराष्ट्रातले शेतकरीसुद्धा काही कमी नाहीत. फॉरेनरसोबत सुद्धा इंग्रजीमध्ये त्यांनी संभाषण केलेलं आहे या व्हिडिओमध्ये मित्रांनो. विधाता कंपनीच्या स्टॉलवरती महाराष्ट्रातले शेतकरी वर्ग आपल्याला भेटले होते. तर सायलेज मशीन पाहत होते ॲक्च्युली. तर त्यांच्यासोबत आपण गप्पा केल्या आहेत मित्रांनो. इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, PDFA मध्ये पंजाबमध्ये आपले महाराष्ट्रातले शेतकरी वर्ग आलेले आहेत. तर त्यांना विचारूया आपण, त्यांना PDFA कसं वाटलं. PDFA मध्ये कुठली विशेष गोष्ट तुम्हाला वाटली, काय वाटलं तुम्हाला? हो, आम्ही गोविंद फाउंडेशन, जे गोविंद इनोव्हेटिव्ह फार्मर आहेत त्यांच्याकडून एक 50 जणांचा ग्रुप इथे PDFA ला व्हिजिट करण्यासाठी आलोय. आणि इथे जे महाराष्ट्रापेक्षा खूप म्हणजे इन्फॉर्मेशन मोठ्या प्रमाणात मिळाली. जी मशिनरी आणि माहिती मोठ्या प्रमाणावर इथे मिळते. कारण इकडचे फार्मर महाराष्ट्रापेक्षा जास्त माझ्या मते तर 10 वर्षांनी पुढे आहेत. जे आम्ही मिल्किंग फार्मर आहोत सर्वजण, त्यापेक्षा गायी ज्या आहेत, गायींच्या बरेच HF आहेत किंवा मुरा जातीच्या म्हैशी आहेत. ह्या बऱ्यापैकी इकडे त्यांनी संशोधन करून ब्रीडवर काम करून हे बऱ्यापैकी पुढे गेलेले आहेत. बरोबर. तर आमचाही प्रयत्न असाच आहे की आम्ही येत्या 5 वर्षात महाराष्ट्रातून आम्हीही अशा प्रकारे ब्रीडिंगवर काम करून बऱ्यापैकी पुढे जाऊ. ओके, म्हणजे स्वतःचं जर ब्रीड असेल तर कुठलंही स्वतःचं वातावरण असेल ते वातावरण सूट होतील. स्वतःच्या फार्मर ब्रीड तयार केलं तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर काम केलं तर तो आपल्याच फायद्याचा आहे. तुमच्या फार्मवरती, तुमचा फार्म आहे का? हो, माझा फार्म. किती गायी आता फार्मवर? माझा दास फार्म म्हणून आहे की जो मान तालुक्यामध्ये बिदाल गावामध्ये आहे. साधारण मी 1.5 वर्षापासून ह्या व्यवसायात आलोय. किती गायी आता सर तुमच्याकडे? 1.5 वर्षानंतर माझ्याकडे आता मी खरेदी करत मी 22 गायी खरेदी केलेल्या आहेत आणि 10 कालवडी आहेत माझ्या.
आणि साधारण रोजचं दूध आहे माझं ते 230 ते 250 लिटर जातं. दुधावरती किती गाई आहेत आता? दुधावरती 12 गायी आहेत, 12 गायी. 15 गायी आहेत. ऍव्हरेज माझा काय गेल्या आहे दुधाचं? गेल्या वर्षीचा पीकचा ॲव्हरेज होता 16 लिटरचा. ओके. ह्या वर्षी मी टार्गेट करतोय 18 लिटर पर्यंत कसं जाईल, कारण लगेच तो इन्क्रीज होणार नाही नाही. होणार. तर तुम्हाला गायीमध्ये किंवा ज्या माझ्या चुका होत आहेत त्या सुधारत मी त्या वाढवणार आहे पुढे. आणि इथे ह्या व्यतिरिक्त आम्ही इथे फार्म व्हिजिट बऱ्यापैकी केल्यात. 1-2-3 दिवस आम्ही फार्म व्हिजिट केलेले, की इथे जे प्रोग्रेसिव्ह फार्मर्स आहेत त्यांच्या गोठ्यावर जाऊन आम्ही व्हिजिट केल्यात. आणि त्या व्हिजिटमध्ये आम्हाला आढळलंय की इथलं ब्रीडिंगचं काम आणि हे बऱ्यापैकी आम्हाला करायला लागते म्हणायचं झालं तर माझ्या फार्मरच्या ज्या चुका आहेत त्या मी खूप बऱ्यापैकी सुधारण्याचा प्रयत्न करणार म्हणजे आहे. एखादी हे सांगताल का तुम्ही कुठल्या याच्यामध्ये तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता? हा, आता याच्यामध्ये ना माझ्या मते जो माझ्या गोट्यावर जो अभाव होता तो ट्रान्झिशन पिरियडमध्ये, ट्रान्झिशन पिरियडचा हो. गायींचा जो ट्रान्झिशन आटल्यानंतर, गायी आटवायच्या नंतर हा. जो वेल्यापर्यंतचा जो महत्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये कुठेतरी मी थोडा कमी पडत होतो. ओके. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की आता दुसरं जे वेत चालू झालेलं आहे माझ्या गायींचं, त्यावेळेला गायी थोड्या उघड्या पडतायत आणि त्या दुधाला थोड्या कमी आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता मला शंका वाटते की मी माझा जे 18 लिटरचा टार्गेट ठेवलंय की ते मी अचीव करतोय की नाही. तर ते आता आल्यामुळे मला आता ज्या पुढच्या वेताला ज्या येणाऱ्या गायी आहेत त्याच्यामध्ये मी इथे जे फीड वापरलं जातं ते मी वापरण्याचा प्रयत्न केला. तशा प्रकारे मी हे डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करेन. जो गॅप आणि जातो, गॅप होतोय तो होणार नाही जास्त. दुसरा विषय असा की मुरघास हा प्रकार आहे तो बऱ्यापैकी इकडे वर्षभराचा मुरघास तयार करून ठेवतात. बरोबर. आणि तो जो आणि आपल्याकडचे कसे माणसं ते गदा मजुरीवर जास्त लक्ष देतात. बरोबर. हा प्रकार जास्त आहे की दिवसभर मेहनत करतात, मेहनत करायची. रात्रंदिवस मेहनत करतात पण हाती काहीच येत नाही. हा प्रकार आहे. इकडचे माणसं दुपारच्या वेळी आम्ही गेलो तर निवांत पडलेले दिसत आहेत. याचं कारणच ते आहे की हे लोक खूप अग्रेसिव्ह आहेत त्या बाबतीमध्ये, ओके. काम करण्याच्या बाबतीमध्ये सर्वच गोष्टीमध्ये अग्रेसिव्ह आहेत ते. आणि मुरगासाठी सर तुम्ही काही टेक्नॉलॉजी काय यूज केली का? काही सायलेज मशीन किंवा काय? हो, ते मुरघासासाठी जे आता ऑपरेशन्स जे आहेत मुरघासाचे आपण मॅन्युअलीच इकडे बऱ्यापैकी करतो. मॅन्युअल की हाताने मका मशीनच करतोय. हो, हाताने मका कापायची आणि ते मॅन्युअली कुट्टीमध्ये टाकायची आणि त्याचा मुरघास तयार करायचा आणि परत तो बॅग मध्ये भरायचा किंवा असं बरोबर. करतोय. आणि ह्या बाजूला इथे आहे ते बंकर बनवले जातात बंकर पूर्ण बनवलं. वर्षभर साठवण्यासाठी. आता हा जमिनीत खड्डे वगैरे अशा प्रकारे करून ते इकडे साठवलं जातं. आणि दुसरं इथं सायलेज आहे ना, सायलेज मला वाटतं 5 mm च्या साईजचं इथं सायलेज आहे, कटिंग केली जाते. आणि मका आहे ते मकाचा बुट्टा आपण म्हणतो तो पूर्णपणे त्याच्यात चिल्ला जातो. आपल्याकडे तसं नाही, मकाच्या त्या स्लाइस आपल्याकडे केल्या जातात त्या. आणि त्याच्यामध्ये जो रस आहे तो मुरघासामध्ये उतरला जात नाही असं ते. आणि त्याच्यामध्ये रस न उतरल्यामुळे जो आपण गायीला चारा घालतो त्यावेळेला काहींना बुट्टा जातो, काहींना नुसतं पाला जातो. अशा प्रकारे तो आपल्याकडे होतं. आणि क्वालिटी चारा जात नाही गाईला. हा? क्वालिटी चारा जात नाही गाईला. हा, सर्वांनाच एकसारखा चारा गेला पाहिजे, तसं चारा जात नाही. आणि चाऱ्याच्या बाबतीत सुद्धा आपण बऱ्यापैकी मागे आहोत. चारा जो इथे वापरला जातो तो चारा योग्य प्रकारे त्याच्या पाणी जे बोलतो मॉइश्चर ह्याचं नियोजन केलं जातं त्याच्यामध्ये. मुरघासामध्ये त्याच्यामध्ये ते 35% हे ठेवलं जातं काय म्हणतात पाण्याचं प्रमाण. तसं आपल्या भागात नाही आहे. आपल्या भागात जसं सीझन येईल तसं मका आली, मकाचा सीझन असेल तर तो नुसती मकाच. परत मका संपले की उन्हाळ्यामध्ये नुसतं आपण सुका चारा घालतो. तर ते नियोजन आपल्याला महाराष्ट्रामध्ये मला वाटतं केलं पाहिजे आमच्या. आणि 80 दिवसाची का 75 दिवसाची मका किती दिवसाची कापायला पाहिजे मुरगासाठी? त्याचं पण इथे आहे ते काही स्टेजेस आहेत की 95 दिवसापर्यंत. याच्यामध्ये कसं आहे की यांचा जमिनीचा पोत कसा आहे त्याप्रमाणे इथे कापली जाते. ओके. बरोबर. आपल्या आता महाराष्ट्रामध्ये आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटण किंवा याच्यामध्ये जमिनीच्या काळी जमीन असेल तर त्याचं जे तयार होण्याचं प्रमाण दिवस आहेत ते मागे पुढे होऊ शकतात 8-10 दिवसांनी. तर मग टोटल आता इम्प्लिमेंट ज्या होणार आहेत त्या चुका झालेल्या आहेत, आपण इम्प्लिमेंट करणार आहे घरी जाऊन त्या पूर्णपणे. आता जे काम होणार आहे तुम्ही ब्रीड वरती काम करणार आहे का नाही? हो, ब्रीड वरती काम करणार होता. ब्रीड वरती. हो. आता तुमच्या ज्या मिल्किंग वर गाई आहेत, हायेस्ट गाई किती दुधाची? माझ्याकडे 32 लिटरची आहे. 32 लिटरची गाई तुमच्याकडे? 32 लिटरची पण आहे गाई आणि 10 लिटरची पण आहे. 10 लिटर पूर्ण एचएफ गाई आहे? हा, एचएफ गाई आहे सर्व. ओके. आता त्या 32 लिटरच्या गाईला ब्रीडिंग करून स्वतःच किती पर्यंत नेण्याचा प्रयत्न असेल तुमचा? आता तो 40 लिटर पर्यंत. 40 लिटर पर्यंत. हो.
की इथे बऱ्याच फार्मर आहेत ना, 10 लिटर 15 लिटर आणि 20 लिटर अशा काही बघायलाच मिळाल्या नाहीत आम्हाला. 35 लिटरच्या सर्व ॲव्हरेजने खूप वरती आहेत. हायस्ट 70 लिटर पर्यंतच्या मिल्किंग फार्मर आम्ही व्हिजिट केली. 70 हो इथपर्यंत. हो हो, खूप काही घेण्यासारखं आहे आणि माझं तर म्हणणं आहे की महाराष्ट्राचे शेतकरी इकडे येऊन त्यांनी इकडची माहिती बऱ्यापैकी घ्यावी असं माझं. Hello to Maharashtra. Hello, my name is Rafael Prado. I work at JF in Brazil. And here we have Vidata, that is our representative. And we are happy that Govind is visiting us and already using our type of machinery in the dairy farms. Thank you very much. थँक्यू सर. Sir, we are farmer from Satara in the state of Maharashtra. Yes. We are traveling from there to see the progress of Punjab. We are thankful Vidhata team. They are making such a machineries that help us to progress us. Yes, please. Thank you. Thank you. Namaste. Thank you. Thank you.